श्री स्वामी सामर्थ भक्तांनो जीवनात कधीही हार मानू नका अडचणी येतात संकट येतात पण लक्षात ठेवा त्या अडचणी म्हणजे तुम्हाला मजबूत करण्याचा ईश्वराचा मार्ग आहे तुम्ही जेव्हा प्रयत्न थांबवता था, तेव्हा यश तुमच्यापासून दूर जातं तशाच प्रकारे जेव्हा आपण परिस्थितीपासून पाहण्याचा प्रयत्न करतो तेव्हा संकटेही वाढत जातात आणि त्या संकटांना मात करण्यासाठी आपल्याकडे इच्छाशक्ती आणि मनोबल उरत नाही आज मी जो मंत्र तुम्हाला सांगणार आहे तो अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे त्याच्या आयुष्यात पैशांची खूप गरज आहे कमतरता आहे त्यांनी ही व्हिडिओ पूर्ण पाहावी आणि व्हिडिओ पाहण्याच्या आधी आपल्याला जेवढी रक्कम हवी असेल तेवढ्या रक्कमची संकल्प करावा हा स्वामी समर्थांचा अत्यंत प्रभावशाली धनप्राप्ती मंत्र आहे ज्याने तुमच्या आयुष्यात धनाची प्राप्ती नक्कीच होणार आहे ही व्हिडिओ तुम्हाला रोज पूर्ण पाहायची आहे कारण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण एकशे आठ वेळा या मंत्राचा जप केलेला आहे मला स्वतःहून जप करणे शक्य नसेल तर ही व्हिडिओ पूर्ण पहावी कारण श्रवण केल्यानेही तेच फळ प्राप्त होते जे जप केल्याने होते स्वामी समर्थांनी तुमच्यासाठी हा मंत्र खास या व्हिडिओद्वारे प्रस्तुत केलेला आहे त्यामुळे ह्या व्हिडिओला लाईक ला आणि शेअर करणे अजिबात विसरायचे नाही आणि कॉमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरायचे नाही त्या तर मग व्हिडिओला सुरुवात करूया ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्था स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय ं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं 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 स्वामी समर्था स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं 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 स्वामी समरथाय श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्था ीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं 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 श्रीं क्लीं स्वामी समरथा समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः स्वामी समर्था स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामि समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामि समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामि समर्थाय नमः ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय ीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं स्वामी समर्थाय स्वामी समर्थाय नमः ॐ ह्रीं श्रीं क्लीं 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 स्वामी समर्थाय नमः